पश्चिम महाराष्ट्रातील महत्वाचा मतदारसंघ म्हणून सांगलीकडे पाहिलं जातं. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचा दावा, काँग्रेस नेत्यांची नाराजी आणि मग अपक्ष म्हणून विशाल पाटलांची रिंगणात उडी. या नाट्यमय घडामोडी पाहता सांगलीच्या जागेवरून महाविकास आघाडीत काय सुरू होतं यावर बरेच तर्क मांडले गेले. काँग्रेसचे नेते दिल्लीपर्यंत गेले तरी ठाकरेंनी सांगलीवरचा दावा सोडला नाही. आता यावर स्वतः शरद पवार यांनी मोठं भाष्य केलंय, ज्यावरून सांगलीवरून मविया चर्चाच झाली नसल्याचं समोर आलंय. मग सांगलीबाबत मवियामध्ये नेमकं काय घडलं ते समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी स्वाती पाटील, लोकमत.com मध्ये आपलं स्वागत आहे. सांगली हा तसा काँग्रेसचा बालेकिल्ला 2014 नंतर भाजपनं आपल्या ताब्यात घेतला. यंदा भाजपनं विद्यमान खासदार असलेल्या संजय काका पाटील यांना संधी दिली आहे, तर महाविकास आघाडीकडून शिवसेना ठाकरे पक्षानं चंद्रहार पाटील यांना मैदानात उतरवलंय, ज्यावरून सांगलीतली काँग्रेस नाराज झाली आणि विशाल पाटलांनी अपक्ष रिंगणात उडी घेतली. खर तर जिथं ज्या पक्षाचा उमेदवार जिंकू शकतो तिथं त्या पक्षाला ती जागा द्यायची या सूत्रानुसार मवियात जागा वाटप झालं. पण कोल्हापूरमध्ये विद्यमान खासदार शिवसेनेचा असतानाही ही जागा काँग्रेसला दिली गेली आणि काँग्रेसनं इथून शाहू महाराज छत्रपतींना उमेदवारी दिली. त्यामुळं कोल्हापूरच्या बदल्यात आपण सांगलीवर दावा करत शिवसेनेनं आपणही दावेदार असल्याचं सांगितलं. तशी घोषणा संजय राऊत यांनी पत्रकार परिषदेत केली होती. सांगलीच्या जागेबाबत पुन्हा पुन्हा बैठका होणार नाहीत असं सांगत चंद्रहार पाटलांच्या नावाची घोषणा उद्धव ठाकरे करतील असंही राऊतांनी स्पष्ट केलं होतं. कोल्हापूरच्या बदल्यात सांगली शिवसेनेकडे राहील. कोल्हापूर ही आमची सिटिंग जागा होती आणि सांगलीमध्ये आम्ही चंद्रहार पाटील डबल महाराष्ट्र केसरी यांना माननीय उद्धव साहेबांनी उमेदवार म्हणून घोषित केलेलं आहे. तसं आता प्रत्यक्षरे पण अप्रत्यक्षपणे आणि मला वाटतं 2 दिवसातच सांगलीमध्ये उद्योजित झालेल्या सभेसाठी चंद्रहार पाटलांच्या प्रचार सभेसाठी मिळेलला मोठी सभा आहे तिथे चालले. आता पुन्हा पुन्हा बैठका होणार नाही तेव्हा स्पष्ट. त्यानंतर सांगलीतल्या जाहीर सभेत उद्धव ठाकरे यांनी स्टेजवरच चंद्रहार पाटील यांच्या नावाची घोषणा केली. आज सुद्धा चंद्रहारला होय, मी चंद्रहारची उमेदवारी आज जाहीर करतोय. शिवसेनेच्या मशालीवरती चंद्रहार जाणार आहे तिकडे निवडून. हा मर्द तुम्हाला दिलेला आहे, हा मर्द तुमच्यासाठी लढायला उतरलेला आहे, पण त्याला जिंकून देण्याचा मर्दपणा तुम्हाला दाखवा लागेल. सांगलीकरांना सांगावं लागेल की आम्ही पण मर्द आहोत. त्यानंतर सुरू झालं नाराजी नाट्य. बंडखोरी करत विशाल पाटील यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला, पण त्यांना काँग्रेसकडून ना साथ मिळाली ना त्यांच्यावर काही कारवाई झाली. पण विश्वजित कदम यांनी सांगलीत जाहीर सभेत आपण सांगलीसाठी किती प्रयत्न केले हे काँग्रेस नेत्यांसमोरच सांगितलं. त्याचवेळी आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मदत करू पण पुढे विधानसभेला आवाज करायचा नाही असं सांगत थेट इशाराच दिला. त्यामुळे काँग्रेसकडून ठाकरे पक्षाला ही तंबीच दिली असल्याची चर्चा झाली. विशेष म्हणजे यावेळी व्यासपीठावर नाना पटोले, बाळासाहेब थोरात आणि पृथ्वीराज चव्हाण हे दिग्गज नेते उपस्थित होते. तिन्ही जण महाराष्ट्राच्या राजकारणातले अत्यंत ज्येष्ठ अनुभवी नेते. तुम्ही माझ्यासाठी सांगली जिल्ह्याच्या काँग्रेससाठी खूप लढाई केली, टोकाची भूमिका घेतली. नाना पटोले साहेबांची हमरी तुमरी झाली. बाळासाहेब थोरात साहेब यांनी एक दिवस बैठकीला बहिष्कार टाकला, ते बैठकीलाच केले नाही, सगळ्यांनी केलं. पृथ्वीराज चव्हाण साहेब दिल्लीपर्यंत वेगवेगळ्या पद्धतीने या ठिकाणी मार्ग करत होते. आज हे जे काही आमच्या जिल्ह्या बाबतीत घडलंय हे पुन्हा घडता कामा नये. आणि म्हणून मित्र पक्षाला सांगा, महाविकास आघाडीच्या उमेदवाराला, महाविकास आघाडीच्या जो कोण उमेदवार असेल त्याला सांगली जिल्ह्यात जी काही मतं मिळतील ही 100% काँग्रेसची मतं असणार आहे. मग पुन्हा त्यांनी आवाज काढायचा नाही या सांगली जिल्ह्यामध्ये की आम्हाला तो विधानसभा द्या आणि अमुक आम्हाला द्या, काय संबंध? काँग्रेसची मतं असणार आहे, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची मतं असणार आहे. आता या सगळ्या घडामोडी होऊन गेल्या, पण सांगलीची विशाल पाटलांच्या बंडखोरीवरून पत्रकारांनी शरद पवारांना एक प्रश्न केला तेव्हा त्यांनी एक मोठा खुलासा केला आणि सांगलीबाबत पुन्हा चर्चेला नव्यानं सुरुवात झाली. कोल्हापूर इथं पत्रकार परिषदेत पवार बोलत होते. ते म्हणाले, सांगलीबाबत आमच्या चर्चाच झाली नाही, टीव्हीवर दिसल्यानंतर कळलं उमेदवार कोण आहे ते. सांगली एकच एकदम संध्याकाळी टीव्हीवरच पाहिजे इथे उमेदवार आहेत म्हणजे आम्ही शोध घ्यायला लागलो कोण आहे बाबा यांच्या कॉन्ट्रिब्युशनच्या आहे वगैरे वगैरे.
शरद पवार यांनी सांगलीच्या जागेबाबत मवियात चर्चाच झाली नव्हती असं सांगितलं असलं तरी सांगलीत बोलताना त्यांनी ठाकरे यांचं अभिनंदन केलं आणि सांगलीचा कुस्तीपटू संसदेत पाठवा असं आवाहनही केलं. काही लोक असं म्हणतात की हे खेळाडूचीच जाऊन काय करणार, काही काळजी करू नका. मी एक आणखीन खेळाडू पाहिला, सांगलीचा पाहिला, आणि त्यांचं नाव मारुषी माने. मारुषी माने खासदार होते का नाही आणि हिंदे केसरी होते का नाही, हा तर जवळ सिंगल महाराष्ट्र दिसत नाही जवळ. सांगलीच्या जागेवरून काँग्रेसमधली नाराजी विशाल पाटलांच्या बंडखोरीतून समोर आली आहे पण यामुळे मतविभागणी होऊन भाजपला फायदा होऊ शकतो असं बोललं जात आहे. वंचितच्या प्रकाश शेंडगे यांनीही अपक्ष विशाल पाटील यांना पाठिंबा जाहीर केलाय त्यामुळे सांगलीची तिरंगी लढत आता अटीतटीची होणार हे स्पष्ट आहे. पण पवारांच्या या विधानानं सांगलीबाबत मव्यात चर्चाच झाली नसल्यानं पुन्हा नव्यानं चर्चेला सुरुवात झालीय हे नक्की. आता या चर्चेचा मतदार काय विचार करतो ते पाहावं लागेल. सांगलीतली काँग्रेस एकमुखानं चंद्रहार पाटील यांच्या मागे उभी राहतीये की विशाल पाटील यांना साथ देतीये यावर सांगलीत मवियाचं भवितव्य ठरणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याबाबत कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.